नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका ह्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर दर मंगळवारी आणि शनिवारी आपले रेसिपीज अपलोड होतात, तर न चुकता त्या तुम्ही बघा. तर आजही मी तुमच्या सर्वांसाठी अशीच एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे शाक्षुका. तर शाक्षुका म्हणजे काय आणि ते कसं बनवायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर शाक्षुका करायसाठी मी गॅसवर इथे पॅन गरम करून घेत आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यात आपण 2 चमचा तेल घालूया. इथे तुम्ही बटरचाही वापर करू शकता. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे छान. आणि आता काय करायचं आहे, आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो आता त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि हा बारीक कांदा आपल्याला मस्त तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शाक्षुका करताना एक नेहमी लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला असा पसरट भांड्याचा वापर करायचा आहे, पॅनचा वापर करायचा आहे. कढईचा वापर आपण ह्या रेसिपीसाठी करायचा नाही आहे. आता कांदा आपला छान भाजून झालेला आहे. कांदा भाजल्यानंतर त्यात मी बारीक चिरलेला टॅमॅटो घालणार आहे. तर इथे साधारण मी एक मीडियम आकाराचा टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. तो आता त्याच्यामध्ये घालते आणि मिक्स करून घेते. आता कांदा टोमॅटो एकजीव झाल्यानंतर त्यात मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आहे. आणि आलं लसूण पेस्टही छान त्याच्यात मिक्स करून घेणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये मी एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालत आहे. ढोबळी मिरचीचा वापर केल्याने काय होतं, तुमच्या रेसिपीची चव अजून जास्त वाढते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ढोबळी मिरची घालू शकता. आता मी इथे टॅमॅटोची प्युरी घेतली आहे अर्धी वाटी, ती ह्याच्यामध्ये घालते. आणि ह्या सर्व मिश्रणाबरोबर आपण एकजीव करून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण एकजीव चांगलं करून घ्यायचं आहे. आणि हे 5-1 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. चांगलं शिजल्यानंतर काय होईल, त्यातली टॅमॅटो प्युरी असते तीही मस्त शिजेल आणि कांदाही आपला छान एकजीव होईल त्या सगळ्या मिश्रणासोबत. आता ह्याच्यामध्ये काही आपण पावडर मसाले घालणार आहोत, तर ते कोणते ते बघूया. 1 चमचा जिरेपूड घेतली आहे, ती घालते. जिरेपूड घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालणार आहे. 1 चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट घालायचं आहे. आता 1 चमचा मी गरम मसाला पावडर घालते ह्याच्यामध्ये. आणि हे सगळे मसाले आपण कांदा टोमॅटो सोबत छान मिक्स करून घेणार आहोत. मसाले आपले मिक्स झालेले आहेत. आता काय करणार आहे, त्याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचा मी पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला इथे जास्त वापर करायचा नाही आहे, अगदी 2 ते 3 चमचेच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. का तर हे आपल्याला मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे म्हणून. तर हे एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे मी. मीठ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेऊया आणि 5-1 मिनटं आपण हे छान शिजवून घेऊया ग्रेव्ही. आता हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आता मी 5 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेते. आपली ग्रेव्ही छान शिजते तोपर्यंत मी एका साईडला अंडी घेतलेली आहेत. 5 ते 6 अंडी लागणार आहेत आपल्याला ह्याच्यासाठी. तर ही अंडी मी कच्ची अंडी घेतलेली आहेत. आता काय करणार आहे, एक छोटी वाटी घेतली आहे. आता ह्या वाटीमध्ये मी एका अंड्याचा पिवळा भाग आणि पांढरा भाग काढून घेतला आहे. तर बघू शकता थोडंसं इकडे तिकडे पिवळा बलक हल्ला तरीही काहीच हरकत नाही. आता ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे. तर आपण झाकण काढूया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया, एकजीव करून घेऊया ग्रेव्ही. आता काय करायचं आहे, परत एकदा आपण एकसारखी करायची आणि मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं 4 ते 5 त्याच्यामध्ये असे खड्डे करून घ्यायचे. म्हणजे काय करायचं, आपली भाजी आहे ती एका साईडला करायची आणि मध्ये थोडासा मोकळा गॅप करायचा. आता मी इकडे 4 अंड्यांचा साधारण गॅप करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, मी जे मगाशी फोडून ठेवलेलं अंड होतं वाटीतलं ते आता ह्याच्यामध्ये घालते. आणि त्याचप्रमाणे बाकीची ही अंडी मी जे बाकीचे भाग आहेत केलेले त्याच्यामध्ये घालून घेतली आहे.
आणि आता काय करायचं, चिमूटभर काळी मिरपूड टाकायची आणि चवीसाठी फक्त अगदी थोडंसं मीठ त्याच्यावरून घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर बघू शकता किती मस्त दिसत आहे आपली शाक्षुकाची रेसिपी. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टॅमॅटोही तुम्ही घालू शकता. बघू शकता किती मस्त दिसत आहे आपली रेसिपी आणि दिसायलाही तेवढीच आकर्षक आहे. तर ही खायला पण किती मस्त लागत असेल. तर आता झाकण ठेवते मी आणि 5 ते 10 मिनटं आपण हे शिजवून घेणार. तर बारीक गॅसवरती ही रेसिपी आपण शिजवून घेऊया. 5 मिनटानंतर बघू शकता आपली रेसिपी छान शिजलेली आहे आणि आपलं शाक्षुका तयार झालेलं आहे. तर शाक्षुका ही साधारण मिडल ईस्ट कंट्रीमधली फेमस रेसिपी आहे. रोज रोज अंड्याची भुर्जी, ऑमलेट खायचा कंटाळा येतो. तर थोडंसं व्हेरिएशन आपल्या घरगुती साहित्यामध्येच तयार होणारी ही रेसिपी आहे. आता ही कशी खायची ते आपण बघूया. आता काय करायचं, हे असा एक पार्ट आपण थोडासा काढून घ्यायचं चमच्याने आणि खालून तो उचलायचा आणि प्लेटमध्ये खाण्यासाठी घ्यायचा. आणि ही जी रेसिपी आहे तुम्ही ब्रेडबरोबर, पावाबरोबर किंवा चपाती, भाकरी, रोटीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तर अशा मस्त आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी मंगळवारी आणि शनिवारी चॅनेलला व्हिजिट करायला विसरू नका. तर आजची शाक्षुकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली ना? तर नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.